उन्हाळा सुरू झाला की बाजारामध्ये ओल्या भुईमुगाच्या शेंगा विकण्यासाठी येतात। या भुईमुगाच्या शेंगा खायला अतिशय मस्त अशा लागतात। आपण या शेंगा दोन प्रकारे खातो, एक तर त्या भाजून खातो किंवा उकडून खातो। पण कधी कधी काय होतं, या भुईमुगाच्या शेंगा परफेक्ट अशा उकडल्या जात नाहीत आणि खायला देखील मग त्या छान लागत नाहीत। तर आपल्या भुईमुगाच्या शेंगा परफेक्ट अशा उकडल्या जाव्यात आणि एकदम खायला मस्त अशा लागाव्यात म्हणून काय केलं पाहिजे हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया। इथे मी अर्धा किलो भुईमुगाच्या ओल्या शेंगा घेतलेल्या आहेत। तुम्ही इथे पाहू शकता या शेंगा ओल्या आहेत, त्याच्यामुळे याच्यावरती भरपूर सारी माती आहे। आपल्याला या शेंगा स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहेत। तर याच्यावरती जी काही माती आहे ती पूर्णपणे निघावी म्हणून या शेंगा आपल्याला थोडा वेळ पाण्यात भिजत घालायच्या आहेत। त्यासाठी सर्व शेंगा मी अशा प्रकारे एका कटोरीमध्ये बाउलमध्ये काढून घेतलेल्या आहेत। आता या शेंगांमध्ये भरपूर असं पाणी ओतायचं आहे आणि या शेंगा आपल्याला 10 ते 15 मिनिटे पाण्यामध्ये अशाच भिजत ठेवायच्यात। तर शेंगांमध्ये मी येथे पाणी ओतून घेतलेलं आहे। आता या शेंगा मी अशाच बाजूला 10 ते 15 मिनिटं भिजत ठेवणार आहे। 15 मिनिटे झालेली आहेत। 15 मिनिटांनी तुम्ही बघू शकता शेंगांवरची जी काही माती आहे ती चांगली भिजली गेलेली आहे। आता शेंगा हाताच्या सहाय्याने अशा प्रकारे चोळून घ्यायच्या आहेत, म्हणजे शेंगांवरची माती निघण्यास मदत होते आणि शेंगा 4 ते 5 पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत। इथे मी शेंगा 5 पाण्याने चांगल्या चोळून धुवून घेतलेल्या आहेत आणि पुन्हा एकदा या शेंगांमध्ये पाणी ओतून घेतलेलं आहे। हे पाणी तुम्ही पाहू शकता अतिशय ट्रान्सपरंट आहे, अजिबात त्याच्यामध्ये माती शिल्लक राहिलेली नाहीये। अशा प्रकारे शेंगा स्वच्छ अशा धुवून घेतल्याने त्या शेंगा उकडल्यानंतर खाताना कचकच लागत नाहीत। आता या शेंगा आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत। या शेंगा फोडत असताना तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे शेंगा फोडून घ्यायच्या आहेत। खूप जास्त आपल्याला ही शेंग फोडून घ्यायची नाही, अगदी हलक्या हलक्या आपल्याला या शेंगा दाबून फोडून घ्यायच्या आहेत। अशा प्रकारे या शेंगा हलक्याशा फोडून घेतल्यामुळे या शेंगा उकडताना त्याच्यामध्ये मिठाचं पाणी जातं आणि मग शेंगा खायला अतिशय मस्त अशा लागतात। तर सर्व जे काही शेंगा आहेत ते सेम प्रकारे अशाच हलक्याशा फोडून घ्यायच्या आहेत। इथे मी सर्व शेंगा फोडून घेतलेल्या आहेत आणि खराब ज्या शेंगा होत्या त्या देखील मी बाजूला काढलेल्या आहेत। आता या शेंगा उकडून घ्यायच्या आहेत। तर शेंगा उकडताना मी इथे कुकरमध्ये शेंगा उकडून घेणार आहे। त्यासाठी इथे मी कुकर घेतला आहे। कुकरमध्ये आता या सर्व ज्या काही शेंगा आहेत फोडलेल्या त्या काढून घ्यायच्यात आणि आता याच्यामध्ये 2 तांबे पाणी टाकायचे। चवीनुसार मीठ टाकायचे। मीठ टाकताना थोडं जास्त टाकायचं आहे। 2 मोठे चमचे मीठ मी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे। तसेच आता याच्यामध्ये अर्धा चम्मच हळद देखील टाकायची आहे आणि हे सर्व आता चमच्याच्या सहाय्याने छान असं मिक्स करून घ्यायचंय। सर्व छान मिक्स करून झाल्यानंतर कुकरचं झाकण लावून या कुकरच्या आपल्याला 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत। 4 शिट्ट्यांमध्ये या शेंगा मस्त अशा उकडल्या जातात। 4 शिट्ट्या काढून मी कुकर पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे। इथे तुम्ही बघू शकता आपल्या ज्या शेंगा आहेत त्या एकदम मस्त अशा उकडल्या गेलेल्या आहेत। इथे या शेंगा मी कुकरमध्ये उकडवून घेतलेल्या आहेत। हवं तर तुम्ही या शेंगा कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये देखील उकडून घेऊ शकता। आता या शेंगा आपल्या खाण्यासाठी तयार आहेत। तर शेंगा मी आता एका डिशमध्ये सर्व करते। इथे या शेंगा उकडताना मी त्याच्यामध्ये हळद टाकलेली होती। हवं तर तुम्ही हळद न टाकता देखील या शेंगा उकडून घेऊ शकता। आपल्या ज्या शेंगा आहेत इथे तुम्ही बघू शकता अतिशय परफेक्ट अशा उकडल्या गेलेल्या आहेत। बाहेर गाड्यावरती ज्याप्रमाणे उकडलेले शेंगा विकत भेटतात सेम तशाच प्रकारच्या शेंगा घरच्या घरी तयार होतात। खायला देखील या शेंगा अतिशय मस्त अशा लागतात। अशा प्रकारे या शेंगा तुम्ही घरी एकदा नक्की उकडून पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील। तुम्हाला माझी आजची उकडलेल्या शेंगाची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, तसेच माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल किंवा पहिल्यांदाच जर माझ्या चॅनलवरची व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय बाय।